मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहोत पुण्यातील सिंहगड रोड इथे आणि आपल्या मागे सवाई वेज रेस्टॉरंट आहे. तर त्या रेस्टॉरंटमध्ये आत्ता आपण जाणार आहोत. आतमध्ये कशा प्रकारचा ॲम्बियन्स आहे, त्याचबरोबर तिथे आपल्याला काय काय प्रकारचं फूड मिळते आणि त्याची क्वालिटी, क्वांटिटी, त्याचबरोबर रेस्टॉरंटची सर्व्हिस कशी आहे ते आपण आज जाऊन बघणार आहोत. या रेस्टॉरंटच्या बाहेर 2 व्हीलर लावण्यासाठी भरपूर जागा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर 4 व्हीलर लावायची असेल तर इथे वॅले पार्किंगची सुद्धा सुविधा यांनी केलेली आहे. सवाई वेज रेस्टॉरंटमध्ये आतमध्ये आल्यानंतर इथे खूप सुंदर ॲम्बियन्स आपल्याला बघायला मिळतो. ॲम्बियन्स तर इथला खूप सुंदर आहेच, पण इथे फूड कशा पद्धतीचं मिळतं आहे ते आपण लगेच मेनू कार्ड मागूयात आणि ऑर्डर करून बघूया. इथे आपल्याला बेवरेजेस, स्नॅक्स, मिनी स्नॅक्स, सँडविच, पिझ्झा, बर्गर, तंदुरी स्टार्टर, सूप, सलाड, रायता, चायनीज स्टार्टर, कॉन्टिनेंटल्स, थाई फूड, चायनीज मेन कोर्स, चायनीज राईस व नूडल्स, इंडियन मेन कोर्स, पनीर आयटम्स, डाळ पापड, इंडियन ब्रीड, राईस, पावभाजी, डिझर्ट्स, मिल्कशेक, आईस्क्रीम, ज्यूस, मॉकटेल्स, मस्तानी, फालुदा, लस्सी आणि कोल्ड्रिंक्स इतके सारे मेनू या रेस्टॉरंटमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आपण सूपमध्ये वेज मंचो सूप आणि स्टार्टरमध्ये पनीर रोजाली कबाब आणि आलू की नजाकत या 2 डिश मागवल्या होत्या. या 2 डिशचं प्रेझेंटेशन खूप सुंदर होतं, त्याचबरोबर त्याची क्वांटिटी आणि क्वालिटी अप्रतिम आहे. मेनू कार्डमध्ये बघून आपण मेन कोर्सची ऑर्डर देऊयात. मित्रांनो, आता मेन कोर्समध्ये आम्ही पनीर रशिदा मसाला, कस्तुरी मोती मसाला
त्याचबरोबर नान आणि थाई फ्राईड राईस मागवलेला आहे. मध्ये आपण 2 भाज्या मागवलेल्या आहेत. एक पनीर रशिदा मसाला आणि दुसरी कस्तुरी मोती मसाला. या 2 भाज्या आपण ऑर्डर केलेल्या आहेत. त्याचबरोबर नान आपण ऑर्डर केलेले आहेत. तर त्या भाज्या आत्ता आलेल्या आहेत. आपण पटापट खाऊयात आणि बघूयात या कशा लागतात. राईसमध्ये आपण थाई फ्राईड राईस मागवलेला आहे. मित्रांनो, डेझर्टमध्ये सिझलिंग ब्राउनी विथ आईस्क्रीम आपण मागवलेलं आहे. इथे आत्ता आम्ही जे फूड ऑर्डर केलं होतं ते अतिशय टेस्टी व अप्रतिम फूड होतं. फूड क्वालिटी आणि क्वांटिटीसुद्धा खूप छान होती. त्याचबरोबर इथे मिळालेली सर्व्हिससुद्धा अप्रतिम होती. ऑर्डर दिल्यावर जास्त वेळ वेटिंगसुद्धा करावं लागलं नाही. ओव्हरऑल या रेस्टॉरंटचा आमचा एक्सपिरियन्स खूप छान होता. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा सवाई वेज या रेस्टॉरंटला एकदा व्हिजिट करा आणि इथलं फूड नक्की टेस्ट करा. या रेस्टॉरंटचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आमचा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनच्या बाजूला एक बेल आयकॉन आहे, त्यावरती सुद्धा क्लिक करा. म्हणजे आमच्या चॅनलवरती नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा तुम्हाला मिळतील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.